काय भाऊ दिवसा काम करताय? मग काय रातच्याला सापा संघ आणि बिबट्या संघ काम करतात होय? ह्या राज्यालाच काम करतो. अहो दिवसाला काम केलं तर वीज बिल केवढं येईल? अरे बाबा म्हणूनच आपल्यासाठी मागल त्याला सौर पंप योजना आहे की. पण सरकार बदललं आणि ही योजनाच रद्द झाली तर? नाही नाही, मग माझं मत भाजप महायुतीलाच. भाजप महायुती हाय तर मागल त्याला सौर पंप योजना आहे. महायुतीचे उमेदवार नितेश राणे यांनी कणकवली विधानसभेच्या या प्रचारात आघाडी घेतलेली आपण पाहिलात तर आता मी आहे वैभववाडी तालुक्यातल्या प्रभाग क्रमांक 8मध्ये आहे. भाजपचे जे पदाधिकारी आहेत सर्व पदाधिकाऱ्यांनी डोर टू डोर प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आता सायंकाळचे 7 वाजत आलेले आहे आणि प्रत्येक घरात हे पदाधिकारी पोहोचत आहेत. आपल्यासोबत जिल्हा परिषदचे माजी बांधकाम सभापती जयेंद्रराव राणे आहेत, त्याचबरोबर नगराध्यक्षा मॅडम आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत, विद्यमान नगरसेवक आहेत, उपनगराध्यक्ष आहेत, त्याचबरोबर संताजीराव राणे, ही सर्व मंडळी आहे भाजपची. त्याचबरोबर महायुतीचे पदाधिकारी देखील आहेत. राव राणे साहेब, कसा सांगाल प्रचाराचा कसा जोर आहे, लोकांचा कसा प्रतिसाद मिळतोय? अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद आहे. संपूर्ण नितेश राणे आमचे हे लाडके उमेदवार जे आहेत ते पूर्ण महाराष्ट्र राज्याचे नेते आहेत आणि आम्ही जे आता घरोघरी जाऊन जी मतं मागतो ती मंत्रिपदासाठी मागतो. आमदार तर आमचं परफेक्ट 100%, म्हणजे त्याच्या कुठल्याही ज्योतिषाकडे जाण्याची गरज नाही आहे. आमची सीट ही ह्या मतदारसंघाची वैभववाडी कणकवली देवगड ही 60,000 मताधिक्याने ही महाराष्ट्र राज्याचं रेकॉर्ड ब्रेक करणार आहे. मतदारांपर्यंत पोहोचत आहे कसा मतदारांबद्दल पोचताना आपल्या वैभववाडी शहरात तरी निदान नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि त्यांची 17 नगरसेवकांची टीम आणि त्यांच्या मतदारसंघातले कार्यकर्ते, वार्डातले कार्यकर्ते हे अगदी एक संघ म्हणजे ते फिरत आहेत आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन हा विषय समजून सांगत आहेत. आमदारांनी शहरामध्ये केलेली सर्व कामं, नगरपालिकेने केलेली सर्व कामं, त्यामुळे संपूर्ण ह्या शहरामध्ये झालेलं विकास काम आणि आमदारांचं कार्य, तर त्यामुळे इथे ज्याला भेटतो तो उत्स्फूर्तपणे प्रतिसाद, म्हणजे आमची पूर्ण तयारीच झालेली आहे. बटन नंबर 2 या कमळासमोरचं बटन दाबायचं त्यांनी अगदी तयारीच ठेवलेली आहे. वाट बघतायत 20 तारीखची. वैभववाडी शहरातून नितेश राणेंना किती मतदान होईल? वैभववाडी शहरातून 100% मतदान देण्याचा ह्यांनी चंग सर्व कार्यकर्त्यांनी बांधलेला आहे. शहरातली काही मंडळी जी बाहेर आहेत ती सर्व आणण्याचं सुद्धा काम त्या कार्यकर्त्यांनी ज्याच्यावर जबाबदारी दिलेली आहे ती सर्व जबाबदारी सगळे पार पाडून आम्ही जास्तीत जास्त म्हणजे दुसऱ्याला मतं ज्यांनी या शहरामध्ये काम केलं नाही त्याला मतं जाऊ नयेत आणि त्याला का द्यावी मतं, हा प्रश्न आम्ही मतदारांना विचारतो आहे आणि त्यामुळे ह्या प्रश्नाच्या अनुषंगाने सर्व मतं ही आम्हालाच मिळतील. विरोधात तसं बघितलं तर संदेश पारकर उमेदवार आहेत, त्यांचा या शहरात त्यांचा काय प्रभाव पडेल? नाही, ह्या वैभववाडी शहरामध्ये त्यांनी कधी कुठेतरी वर्षातून 1-2दा येऊन टपरीवर चहा पियायची, याच्या पलीकडे त्यांचं काहीच काम नाही. नितेश राणेंनी आता वैभववाडी शहरासाठी केलेली जी विकास कामे असतील आणि आता भविष्यात पुन्हा आमदार आले, तुमच्या म्हणण्यानुसार पुन्हा परत मंत्री झाल्याच्या नंतर नितेश राणेंकडून कुठल्या कामांची अपेक्षा आहे? नितेश राणेंच्या हे जो आराखडा तयार केलेला आहे नगरपंचायतीने, तो नितेश राणेंनी नगरपालिका स्थापन झाल्यावरच ते केलेलं आहे. त्याच्या डोळ्यासमोर त्यांच्या आता भव्य दिव्य असं नगरपालिकेचं ऑफिस बांधायचं काम चालू आहे. पाणी प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न चालू आहेत, म्हणजे चालूच आहेत. गटारं बांधण्याचं आहे. ही वैभववाडी तुम्हाला साधारण ह्या पुढच्या मार्चच्या आतमध्ये सुजलम सुफलम दिसेल, सर्व सुविधांसहित, काहीच प्रॉब्लेम नाही. नितेश राणेंना किती मताधिक्य असेल वैभववाडी तालुक्यातून आणि कणकवली विधानसभेतून? आता आमच्या गेल्या खासदार केलं तर आम्ही जास्त मताधिक्य दिलेलं आहे आणि ही सर्व जे आता मताधिक्य जे पडणार आहे ते आम्ही असलेल्या ह्याच्यामध्ये 90 ते 95% आम्ही जाणार.
धन्यवाद रावराणे साहेब. हे होते जयेंद्रजी रावराणे आणि नितेश राणेंचा विजय हा पक्का आहे. आम्ही आता जे प्रचार करतोय ते नितेश राणेंच्या मंत्रिपदासाठी असा विश्वास व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंके, कोकणसाद लाईव्ह, वैभववाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.